ओरोस गावडेवाडी येथील श्री कुलस्वामिनी भवानी देवी उत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला देवीचा त्रैवार्षिक गोंधळ सोहळा शुक्रवारी 16 जानेवारीला भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात पार पडला। या धार्मिक सोहळ्यानिमित्त संपूर्ण गावडेवाडी परिसर देवीच्या नामस्मरणानं दुमदुमून गेलं होतं। उत्सवाच्या निमित्तानं पहाटेपासूनच मंदिरात विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली होती। गोंधळाच्या तालावर आणि संबळाच्या नादात संपूर्ण परिसर भक्तीत तल्लीन झाला होता। पहाटे पारंपरिक पद्धतीनं दिवटी विसर्जन करून या त्रैवार्षिक सोहळ्याची सांगता करण्यात आली। या पावन सोहळ्यासाठी ओरोस, कुडाळ आणि आजूबाजूच्या परिसरातील भाविकांनी अलोट गर्दी केली होती। उत्सव यशस्वी करण्यासाठी श्री कुलस्वामिनी भवानी देवी उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, गावडेवाडीतील ग्रामस्थ आणि तरुण मंडळानं विशेष परिश्रम घेतले।